मध्यंतरी मी असं पाहिलं की लोक जाऊन काहीतरी चंद्रावर जमिनी विकत घेत होते आणि काय तर ते कितपत खरं आहे किंवा काय अजून मंगळावर विकत घेत होते, अजून कुठेतरी जमिनीचे तुकडे विकत घेत होते. तर हा फक्त पब्लिसिटी स्कॅम आहे का म्हणजे? करेक्ट, हा स्कॅम आहे. 2 शब्द मी पेपरवरती लिहिले की ती अग्रीमेंट नाही होत, राईट. तो कॉन्ट्रॅक्ट नाही होत. नमस्कार, मी सुव्रत आणि सोपं करून सांगतो विथ सुव्रतच्या या नव्या कोऱ्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. दरवेळेस आम्ही अत्यंत कूल प्रोफेशन्समधल्या कूल गोष्टी करणाऱ्या लोकांना सोपं करून सांगतो मध्ये घेऊन येतो आणि अनेक अशा गोष्टी असतात की ज्याचा गंधही आपल्याला नसतो, पण त्या गोष्टींचा एक मोठा इम्पॅक्ट आपल्या जगण्यावर होत असतो, इस्पेशली आजच्या काळात जिथे इतके जास्त गोष्टी आपल्या आसपास घडत आहेत. आणि या पृथ्वीवर जशा गोष्टी घडत आहेत तशाच या पृथ्वी बाहेर म्हणजे स्पेसमध्येही खूप गोष्टी घडायला लागल्या आहेत. आणि अशाच या स्पेसमध्ये ज्या सगळ्या गोष्टी घडतात त्याच्याशी रिलेटेड एक अमेझिंग गोष्ट करणारी एक मैत्रीणच आपल्याकडे आली आहे, तनुश्री जोशी. सो तनुश्री, तुझं स्वागत आहे सोपं करून सांगतं मध्ये. तनुश्रीने आधीच मला सांगितलं आहे की ती कॅमेरापुढे थोडीशी कॉन्शियस होते, तर तिला मी सांगितलं आहे तू माझ्याकडेही बघू नकोस आणि कॅमेऱ्यातही बघू नकोस, ती असं हवेत बघून बोलणार आहे. आणि तिचं जे सगळं काम आहे ते हवेशीच रिलेटेड आहे, म्हणजे स्पेसशी रिलेटेड आहे आणि स्पेस लॉमध्ये ती काम करते. तुझी स्पेस लॉमधला जो काही प्रवास आहे तो कसा सुरू झाला याकडे आपण येऊया, पण त्याआधी सगळ्यात आधी माझ्यासारख्या सामान्य प्रेक्षकांसाठी मुळात हे स्पेस लॉ काय प्रकरण आहे हे तू आम्हाला थोडंसं सांगशील का? तर स्पेस लॉ किंवा अंतराळातला कायदा याकडे वळण्याआधी स्पेसवरती आपण किती डिपेंडंट आहोत हे आपल्याला माहितीच नाही आहे. रोजचं जे आपलं आयुष्य आहे त्याच्यात आपण सगळं आता वी आर व्हेरी हायली डिपेंडंट ऑन आउटर स्पेस. ATM म्हणा, आपलं ओला, उबर किंवा GPS जी आपण ही टेक्नॉलॉजी म्हणतो, गुगल मॅप्स, हे तुमचं लोकेशन पाठवा, मी हे करतो ते करतो, दिस इज ऑल रिलेटेड आणि बेस्ड ऑन सॅटेलाइट टेक्नॉलॉजी. राईट. त्यानंतर तुम्हाला फूड किंवा मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये जे एक्सपेरिमेंट्स होतात किंवा ॲस्ट्रोनॉट्ससाठी जे म्हणजे जेवण असतं, बरोबर, त्याच्यातनं जो रिसर्च केला जातो तो आज आपल्याला खूप वेळा म्हणजे न्यूट्रिशन किती कसं असावं त्याच्यातनं फूड प्रोडक्ट्सही म्हणजे निर्माण केले जातात. आता खूप ॲडव्हान्स झालं आहे, म्हणजे सायन्स, डिफेन्स आणि ह्याच्याकडनं आता पृथ्वीवरील आपण गोष्टी स्पेसमध्ये करू शकतो का, आता हा प्रश्न आहे. की प्रोटीन क्रिस्टलायझेशन प्रकार तुम्हाला खूप गंमत वाटेल ऐकायला, पण बडवायझर एक जी कंपनी आहे त्यांनी स्पेसमध्ये बिअर ब्रू केली आहे. पिझ्झा हटनी ISS म्हणजे जे आपलं इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे त्याच्यात त्यांनी पिझ्झा डिलिव्हर केला आहे. स्पेस ॲडव्हर्टाइजमेंट म्हणूनही हा एक बिझनेस आहे. तर असे खूप काय काय गोष्टी आहेत जे मी या पॉडकास्टमध्ये सांगेन तुम्हाला. मी खूप एक्सायटेड आहे. तू ऑलरेडी 3-4 गोष्टी अशा सांगितल्यास विच हॅज जस्ट ब्लोन माय माइंड. सो आपण असं गृहीत धरूया की पृथ्वीपासून आपण असे जर 100 किलोमीटर वर जात राहिलो तर तोपर्यंत आपली टेरिटरी असते भारताची, आणि त्याच्या बाहेरच्या ज्या गोष्टी आहेत आता त्यासाठी आपण स्पेस लॉची निर्मिती केली आहे का, असं आपण म्हणू शकतो का? तर स्पेस लॉ हा जो विषयच आहे हा खूप कॉम्प्लिकेटेड आहे, कारण आत्तापर्यंत डिफेन्स आणि स्पेस हे एकत्र गृहीत धरलं जायचं की स्पेस वॉज ऑलवेज लिंक्ड विथ डिफेन्स. ह्याचं कारण असं की जे स्पेस लॉ आपल्याकडे आहेत आज त्याची निर्मिती झाली इज वर्ल्ड वॉर II नंतर. कोल्ड वॉर होता बिटवीन US आणि USSR, आणि त्यानंतर इतके काय काय एक्सपेरिमेंटेशन्स करत गेले लोक की रॉकेट टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली, सॅटेलाइट्स डेव्हलप झाले. पृथ्वीवरती आपले जे ऑलरेडी 2 वॉर्स झालेत ते सेम आर्म्स रेस आपण म्हणतो, जी स्पेसमध्ये म्हणजे व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी आपण हे आउटर लॉज म्हणजे आउटर स्पेस लॉज डिफाईन केले गेले. आणि गंमत वाटेल पण हे 1967मध्ये पब्लिश केले गेलेत आणि तेव्हापासून हे एक्झिस्टमध्ये म्हणजे दे एक्झिस्ट सिन्स देन. आणि इट्स व्हेरी सरप्रायझिंग, कारण मी जेव्हा लोकांना म्हणते की मी स्पेस लॉयर आहे आणि मी बिझनेस डेव्हलपमेंटही हँडल करते, ते म्हणतात अच्छा हे करिअर आहे का खरंच, म्हणजे ॲडव्होकेट्सकडनंही हा प्रश्न विचारला जातो मला. तेव्हा ही थोडी गंमत वाटते. पण अबाउट नॉटिकल माइल्स तसंच जे आपलं सोव्हरॅनिटी आहे यावरतीही म्हणजे एक 100 किलोमीटरची मी करमान लाईन जी म्हणते त्याच्यावरतीही कन्सेन्सस नाही आहे. तर काही कंट्रीज म्हणतात की आम्हाला 80 किलोमीटरवरती हे ठेवायचं आहे, काय म्हणतात 100, काय म्हणतात 120. तर जोपर्यंत आपण हे कन्सेन्सस करत नाही तोपर्यंत
पुढे गेल्यानंतर ह्याच्यावरती खूप वादविवाद होऊ शकतात असं मला वाटतं. आणि त्यावर आत्ता सगळा झगडा चाललाय. पण जसं तू म्हणालीस की बरेचदा स्पेस लॉ किंवा स्पेस लॉयर असं म्हटल्यावर तुझ्या क्षेत्रातले लोक असं म्हणतात हे नक्की काय आहे. तर मला तुला हे विचारायला आवडेल की मुळात तू कुठली आहेस आणि तू शिक्षण मुळात तू लॉकडे कशी वळलीस आणि त्यानंतर स्पेस लॉकडे कशी वळलीस. येस, तर माझं लॉचं शिक्षण झालं ILS कॉलेज पुण्यामधनं. आणि स्पेस लॉपेक्षा मी आधी सांगेन की ॲज अ किड स्पेस एअरक्राफ्ट्स आणि ह्या सगळ्यात संबंधित मला खूप म्हणजे इंटरेस्ट होतात. आणि जसं आपण वाढत जातो कॉलेज एक्झाम्स, मी म्हटलं सायन्स तर काही जमत नाही आहे, तेव्हा मी कॉमर्स घेतलं. आणि असं वाटलं की एक रिझनिंगचा चांगला म्हणजे एक स्किल आहे, त्यावरती मी म्हणजे लॉ कोर्स घेतला. आणि लॉ कोर्स करताना आय गॉट टू नो की मॅनफ्रेड लॅक्स म्हणून एक स्पेस लॉवरची कॉम्पिटिशन आहे. तिथे म्हणजे स्पेस लॉबद्दल जास्ती तुला माहिती माहिती झाली. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं की अच्छा, कॉलेजनंतर एकदा तरी ह्याच्यात संधी करायला म्हणजे काम करायला संधी मिळाली पाहिजे. या आणि काही नाही, त्याच्यानंतर प्लेसमेंट्स आले. प्लेसमेंट्सला मी बसले नाही, पण मला एक फार्मा कंपनीची ऑफर आली. आणि ह्याबद्दल कंपनीबद्दल अगदीच माझ्या फायनल एक्झामच्या 2 आठवड्याआधी मला कळलं. एक रॉकेट कंपनी होती, इंडियामधलीच आहे. त्यांना असंच अप्लाय केलं की मी खूप इंटरेस्टेड आहे, मी हे असे रिसर्च पेपर्स लिहिलेत, मला तुमच्यासोबत काम करायला खरंच खूप आवडेल. आणि आय स्टार्टेड माय लॉ करिअर ॲज अ स्पेस लॉयर इटसेल्फ. तर आय रिअली एन्जॉयड दॅट जर्नी. तर मे बी सायन्स गीक ॲज अ किड दॅट आय वॉज व्हेरी इंटरेस्टेड इन राईट. हेल्प मी गेट हा स्पेस लॉयरचा रोल. या सो तू म्हणालीस की तू एका रॉकेट कंपनीबरोबर काम करत होतीस. तर या रॉकेट कंपनीला लॉची काय गरज पडते आणि तिथे एक्झॅक्टली तुझं काम काय होतं. तर स्पेस लॉयर म्हटलं की अग्रीमेंट्स आलेच, लॉयर म्हटलं की अग्रीमेंट्स कॉन्ट्रॅक्ट्स आलेच. आणि इथे विषय वेगळा आहे फक्त. तर त्या संबंधित जे स्पेशलायझेशन लागतं, थोडं टेक्निकल नॉलेज लागतं, कारण तसे ते कॉन्ट्रॅक्ट्स ड्राफ्ट केले पाहिजेत. तर त्यासाठी लागणारा जो लीगल बॅकग्राऊंड आहे तिथे माझी मदत झाली. आणि टेक्निकल गोष्टी नक्कीच मी माझ्या इंजिनियरसोबत बसून या अग्रीमेंटमध्ये ड्राफ्ट केल्या गेल्या. भरपूर आपण जे लॉन्चेस करतो त्यासाठी आपल्याला कॉम्पोनंट्स लागतात. त्यासाठी आपल्याला रेडिओ फ्रिक्वेन्सी लागते, आपल्याला लॉन्च पॅड्स लागतात. अगेन आता हे नॅशनल सिक्युरिटीसोबत खूप क्लोजली रिलेटेड आहे. बरोबर. तर तुम्हाला गव्हर्नमेंटशी बोलायला लागतं, लायसन्सेस अप्लाय करायला लागतात. तर खूप काय काय गव्हर्नमेंट डिपार्टमेंट्स ह्याच्यात इन्वॉल्ड असतात. त्यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट्स, अग्रीमेंट्स किंवा आपण जे रेग्युलेटरी मॅटर्स असं म्हणतो, त्या सगळ्या संदर्भात मी त्यांना मदत करायचे. आणि स्पेस लॉयरची नेगोशिएशन करताना नक्कीच गरज लागते. कारण आपण 1-2 गोष्टी नाही म्हणत आहोत, आपण रॉकेट कसं लॉन्च करू शकतो. आणि रॉकेट आणि मिसाईल ह्याच्यात जास्ती फरक नाही आहे. तुम्ही कुठल्या इंटेन्शननी आणि पर्पज तुमचा आहे तेव्हा ती टेक्नॉलॉजी आपण बदलतो. म्हणून ह्याच्याकडे एक्सपोर्ट कंट्रोल किंवा सेफ्टीनी खूप एक महत्त्व दिलं जातं. राईट. तर तो बॅलन्स मेंटेन करायला स्पेस लॉ जे आहेत किंवा इंटरनॅशनल स्पेस लॉ आहेत, त्याच्यात इंडियाचं आपल्याला कसं कंप्लायन्स धरला पाहिजे थ्रू प्रायव्हेट इंडस्ट्री ऑल्सो. राईट. किंवा तेव्हाच नवीन प्रायव्हेटायझेशन सुरुवात झालेली इंडियामध्ये. तर गव्हर्मेंटला पॉलिसीवरती रेकमेंडेशन्स देणं, हे सगळ्या गोष्टी म्हणजे मेन फोकस होता. त्याच्यासोबत मी बिझनेस डेव्हलपमेंट आणि सेल्सही करायचे. सो गंमत वाटेल पण मी रॉकेटमधली कपॅसिटी सेल करायचे. सो आय गॉट इट. पण कमिंग बॅक टू द स्पेस लॉ, तू मला हे सांगत होतीस की आज आपण म्हणजे वर स्पेसमध्ये खूप गोष्टी पाठवतो आणि त्या गोष्टी किती आहेत याची म्हणजे खूप गोष्टी ही इज अ व्हेरी काय म्हणतात त्याला ॲम्बिग्युअस थिंग टू से. पण जस्ट फॉर सामान्य लोक आम्ही जसे आहोत, तर स्पेसमध्ये किती गोष्टी आपण जस्ट एक टू गिव्ह अन आयडिया वर सोडत असतो आणि त्याच्याबद्दल काय लॉज आहेत. स्पेसमध्ये प्रत्येक कंट्री आता स्पेस टेक्नॉलॉजी डेव्हलप करण्यामागे म्हणजे रिसर्च आणि डेव्हलपमेंट फुल जोराने चालू आहे. स्पेस ऑब्जेक्ट्स हजारोत गेलेत, 6,000 to 10,000 किंवा त्याच्याहूनही जास्ती असतील. म्हणजे सॅटेलाइट्स आणि हे सगळं धरून. करेक्ट. आणि स्पेस ऑब्जेक्ट मध्ये काय धरलं जाऊ शकतं हेच डिफाईन केलं गेलं नाही अजून. तर हे जे सगळे कायदे झाले 1967 to 1984 पर्यंत, त्याच्यानंतर इंटरनॅशनली एक स्पेस लॉ संबंधित काही झालं नाही. बरोबर. कारण इतके देश
त्यांच्या सगळ्यांचं एक कन्सेन्सस असणं हे खूप अवघड आहे. खूपच अवघड आहे. त्यामुळे आपल्याला बायलॅटरल अग्रीमेंट्स केल्या करावे जातात. लागतात. आपण सध्या आर्टेमिस अकॉर्ड ऐकलं असेल, खूप चर्चित होतं. नाही, किंवा काय आहे आर्टेमिस अकॉर्ड? आर्टेमिस अकॉर्ड एक US डिपार्टमेंट ऑफ स्टेट आणि नासानी तयार केलेली एक पॉलिटिकल स्टेटमेंट असं ते म्हणतात किंवा मार्केट करतात. आता आपण मूनकडे खूप वळतोय, तर किंवा इलॉन मस्कला स्पेसमध्ये किंवा मार्सवरती कॉलनी करायची. इन जनरल आर्टेमिस अकॉर्ड्स इज बेस्ड ऑन मून. तर आता आपण चंद्रावरती जायचं आहे किंवा तिथे जर पुढे काय रिसर्च करायचं असेल, तिकडचे जे रिसोर्सेस असतील ते मायनिंग करायचे असतील, तर त्या संबंधित एक 12 पॉईंट्स देतात, 12 ते 13, आणि सांगतात की काय करावं आणि काय नाही. आणि देशांनी मिळून कसं कॉर्डिनेट करून, कॉपरेट करून ह्या सगळ्या लुना रिलेटेड ॲक्टिव्हिटीज कशा कराव्या, हे एक तुम्हाला याची guideline दिली गाईडलाईन्स जाते. देतात. आणि ही गाईडलाईन एका इंटरनॅशनल अग्रीमेंट, जी आपण आउटर स्पेस ट्रीटी, जी पहिली अग्रीमेंट किंवा ट्रीटी आहे रिलेटेड टू स्पेस लॉ, ह्याच्या आधारित आर्टेमिस अकॉर्ड जसे तयारीत केले गेलेत. राईट. सो हे जे आर्टेमिस अकॉर्ड तू म्हणतेस, ते प्रत्येक देशाला अबाईड करायला लागतं. आता बायलॅटरल म्हटलं की तुम्हाला तुमची म्हणजे एक सूट असते किंवा फ्रीडम आहे, तुम्हाला त्या देशाबरोबर अग्रीमेंट साईन करायची आहे की नाही. आत्ता तरी एक 48 कंट्रीजनी साईन केले आणि इंडियाही आहे त्याच्यातला एक भाग. पण इट्स ऑल अप टू यू, तुम्हाला साईन करायचं आहे नाही. पण आता स्पेसमध्ये मी का एकटी मागे पडू? स्पेस टेक्नॉलॉजी सगळ्यांनाच हवी आहे, कारण आता फक्त एक सिक्युरिटी आणि सेफ्टीकडनं वळून आज त्याचे बेनिफिट्स किती मिळू शकतात. आपल्याला अर्थ एक्सप्लोअर करून झाली आहे. अर्थमधले म्हणजे आता इंटरनॅशनल सी किंवा सी बेडवरती ही जे मिनरल्स आहेत त्याच्यावरतीही खूप शोध चालू आहे. रिसोर्सेस जे आपले आहेत अर्थवरती ते डिप्लीट व्हायला आले आहेत. आता जर आपल्याला सस्टेन करायचं आहे तर शेवटी मायनिंग करायलाच लागणार बाहेर. त्या सगळ्याचा कायदा कसा असावा त्याच्यावरती आता म्हणजे आपण फोकस धरतोय. हे जे मायनिंग होणार आहे ते भविष्यात किती वर्षात होईल असं स्पेक्युलेशन आहे? काय तुला काय वाटतं ॲज अ स्पेस लॉयर? मायनिंग म्हणजे रिसोर्सेस ऑलरेडी अर्थवरती आणलेले आहेत. ओके. आणि हे खूप आधीपासूनच चालू आहे. इनफॅक्ट आत्ताच मी एका कॉन्फरन्ससाठी बाहेर गेलेले, तेव्हा चायनानी जे आणलेत रिसोर्सेस ते डिस्प्लेवरतीही ठेवले गेलेले. तू असं म्हणशील की आपण जे म्हटलं की 100 किलोमीटरच्या वर आपण एकदा हवेत गेलो की त्यानंतरचा जे काय पोकळी आहे ती, त्यानंतरचा जो काय सगळा अवकाश आहे तो, आणि मग हे जे काय सगळे ग्रह गोल आहेत, सूर्य आहे, अजून काय दुसरा उद्या कुठला ॲस्ट्रॉइड आपल्या पृथ्वीच्या आसपासनं गेला आणि आपल्याकडे अशी टेक्नॉलॉजी आली की त्याच्यावरचंही आपण माइन करू शकतो. पण हे सगळं तू म्हणालीस तसं ग्लोबल कॉमन्स या कॅटेगरीत येतं. सो त्यावर कोणीही हक्क सांगू शकत नाही असं एक अनसेड अग्रीमेंट किंवा एक असं सगळ्यांमध्ये आता एक अग्रीमेंट आलेलं आहे का? हूज अबायडिंग बाय? तोच एक प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण स्पेस लॉवरती हा खूप सेन्सिटिव्ह आहे. जसं मी म्हटलं सिक्युरिटी, आता लोकांना कळलं की अरे बेनिफिट्स खूप आहेत आणि ते सगळ्यांनाच हवेत. तर आत्तापर्यंत जो कायदा आहे, जसं मी म्हटलं हे ग्लोबल कॉमन्स आहेत. रिसोर्सेस जरी तुम्हाला त्याच्यातनं काही फायदा झाला, तो फायदा तुम्ही सगळ्यांसोबत वाटला गेला पाहिजे. तर त्यावरती पुढे हे कसे डेव्हलपमेंट होत आहेत लॉमध्ये इज खूप गमतीशीर आहे. एकीकडे आर्टेमिस अकॉर्ड म्हणतात की कोणीही त्याच्यावरती म्हणजे जरी माइन केले गेले हे रिसोर्सेस तरी हक्क सांगू शकत नाही. ही जी ॲक्टिव्हिटी आहे ती नॉन अप्रोप्रिएशन एक प्रिन्सिपल आहे की म्हणजे मी त्याच्यावरती हक्क गाजवत नाही आहे. तर आता मी जर माइन केलेत रिसोर्स आणि मी कंट्री ए आहे आणि मी माइन करून परत आणले आणि मी माझ्याच कंट्रीमध्ये देते, मला तो द्यायला त्या गोष्टीवरती खरा हक्क हवा ना, तरच मी देऊ शकते. आज मी कोणाची दुसरीची जमीन विकू नाही शकत. तर इथे अप्रोप्रिएशनचा अँगल आलाच. गंमत म्हणजे दुसरे खूप नॅशनल लॉज आहेत. स्पेस लॉमध्ये इंटरनॅशनल लॉ आहे, नॅशनल लॉ आहे, आणि मग पुढे तुम्हाला बायलॅटरल अग्रीमेंट्स, मल्टीलॅटरल म्हणजे आयदर 2 देश किंवा 2 पेक्षा जास्ती देशांमध्ये अग्रीमेंट्स असे असतात. आता नॅशनल लॉज प्रायव्हेट कंपनींना परमिशन देत आहेत की तुम्ही जा, माइन करा, घेऊन या, विका,
म्हणजे काय प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम नाही. आणि हे खूप म्हणजे कॉम्प्लिकेटेड आहे. एकीकडे आपल्या इंटरनॅशनल लॉजवरती खूप हा ग्रे एरिया आहे, काहीच सेटल झालं नाही आहे. आणि नॅशनल लॉज एकीकडे म्हणतात की तुम्ही करू शकता. दुसरं तू मगाशी म्हणालीस की चायनाने काही मिनरल्स पण आणले होते किंवा असे काही देश आहेत की जे इतर ठिकाणून गोष्टी आणतात, तर ते रिसर्चसाठी दुसऱ्या देशांना देतात का, आणि ते देत असतील तर त्यामागचे काय कायदे असतात वगैरे वगैरे. आता इंटरनॅशनली जे आपल्याकडे कायदे आहेत ते खरं मेन 5 कायदे आहेत. त्या 5 कायद्यात एक, तुम्ही आउटर स्पेसला कसं म्हणजे हाऊ डू यू फॉलो ऑर हाऊ डू यू ट्रीट आउटर स्पेस, तिथे काय केलं पाहिजे काय नाही, कोण जबाबदार असेल, जर ॲस्ट्रॉनॉट परत येतोय तर त्याला तुम्ही कॉर्डिनेट हेल्प कशी केली पाहिजे, रिस्पॉन्सिबिलिटी एक आहे, आणि एक फुल टी इज जस्ट ऑन चंद्रावरती. सो मी असं म्हणेन की समजा आपण थोडंसं पृथ्वीवरचं बघितलं आणि आपण इफ वी जस्ट रिवाइंड 500 इयर्स अगो, जेव्हा हे सगळे युरोपियन्स जहाजं घेऊन निघाले आणि दे स्टार्टेड कॉलोनियाझिंग अमेरिका अँड साऊथ अमेरिका, जेव्हा तिथे इतके ग्रे होते तेव्हाचे कायदे की तिथे लोक होते ॲक्च्युली राहणारे. आता इथे जेव्हा आपण दुसऱ्या ग्रहांवर जातो तेव्हा लोक नाही आहेत फॉर्च्युनेटली, पण तिथे लोक पण होते. आपण ॲक्च्युली लोकांना गुलाम बनवत होतो, लोकांच्या जमिनीवर बाळत होतो, पण तिथे कोणीच डिफेंड करायला नव्हतं. सो डू यू थिंक दॅट ह्युमॅनिटी इज गोइंग टू रिपीट दिस इन द कमिंग, हेच व्हायला नाही पाहिजे म्हणून हे सगळे कायदे आले. Okay. आता हे पुढे कसं जातील हे कोणालाच सांगता येत नाही, कारण खूप प्रयत्न केला जातो एका इंटरनॅशनल लेवलवरती की हे होऊ नये. आता लुनार म्हणजे आपण जे चंद्रावरचं म्हणतो, मी माझे इन्स्टॉलेशन्स केले, म्हणजे एक माझा एक सॅटेलाइट आणून ठेवला. ठीक आहे. आणि त्याच्यावरती मी खूप म्हटलं की रिसर्च आणि डेव्हलपमेंटसाठी मला मी हा वापरतोय. परमिटेड आहे. इन्स्टॉलेशन्स म्हणतो की आपण काहीतरी इन्स्टॉल करून ठेवली, एक छोटंसं काहीतरी बांधलं त्याच्यावरती माझा हक्क आहे, कारण हे मी बांधलंय, जमिनीवरती नाही. जसं भारतात माझं घर आहे पण भारत माझा नाही, म्हणजे जमीन माझी नाही, तर तसं. तर इन दॅट सेम सेन्स आपण जे का लुनार गोष्टींवरती म्हणतो. सो यू आर सेईंग दॅट जे आपण सॅटेलाईट सोडलं आहे किंवा जे जाऊन तिथे चंद्रावर जी गोष्ट बसली आहे ते मशीन माझं आहे, पण खालची जमीन माझी नाही आहे. त्यावर मी हक्क सांगू शकत नाही. आता तेच कॉलनायझेशन कसं झालं पृथ्वीवरती किंवा भारतातही, हे आले ट्रेडिंग कंपनी घेऊन, ट्रेड करून आज त्यांनी अख्खा देश कॉलनाइज केला. सेम कन्सेप्ट आपण चंद्रावरती किंवा कुठल्याही ग्रहांवरती करू शकतो. आणि मी म्हणू शकते की माझी सायंटिफिक एक्सपेरिमेंट करते. आज मी एक 10 वर्ष थांबले, मी नंतर 20 सांगेन आणि तो एरिया म्हणजे जवळजवळ मीच ग्रॅब करून टाकेन, माझाच होऊन जाईल. तर ह्याच्यावरती नक्की कायदा अजून डेव्हलप होतोय, खूप इनिशियल स्टेजेसमध्ये आहेत. म्हणजे या एका नवीन पद्धतीच्या स्पेस रेसला किंवा आर्म्स रेसला आपण आता हे या शतकात आपण सामोरे जाणार आहोत असं स्पेक्युलेशन आहे, ऑर आर वी ऑलरेडी इन टू इट? आपण आता मिलिटरायझेशन आपण म्हणतो, मिलिटरायझेशन इज नॉट अलाउड इन स्पेस. ओके. पण सेम टाइम हे जे काय अर्थाने मिलिटरायझेशन अलाउड नाही? म्हणजे मी एखाद्या सॅटेलाइटवर माझे कुठल्याही पद्धतीचे आर्म्स लोड करू शकत नाही या अर्थाने? करेक्ट म्हणतेस तू? करेक्ट. आता आर्म्स झाले तर स्पेसमध्ये माझे काय आर्म्स असतील? मी गन तर नाही इतकं हे करणार, किंवा मिसाईल केली, मी रॉकेट म्हणून सांगू शकते, पण त्याचा खूप म्हणजे दुरुपयोगही केला जाऊ शकतो. एक्झॅक्टली. पण वेपन्स ऑन अर्थ आणि वेपन्स इन स्पेस कॅन बी व्हेरी डिफरंट. जसं तुमच्या आधीच्या एका एपिसोडमध्ये ॲस्ट्रॉनॉमीवरती जो होता, त्यांनी सांगितलं की ॲस्ट्रॉनॉमीच्या संबंधित जी टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली त्यामुळे आज आपल्याकडे कॅमेराज आहेत, MRI आहे. स्पेस लॉचा जो ओरिजिनेशन आहे इट्स व्हेरी लिंक्ड टू ॲस्ट्रॉनॉमी इन फॅक्ट. तर MIT जे आपण ऐकतो आता, एक खूप फेमस कॉलेज रिसर्च आणि हे करतं आहे, तर लॉंग बॅक त्यांचं एक नीडल्स प्रोजेक्ट म्हणून एक प्रोजेक्ट होतं, आणि ते भरपूर गोष्टी त्यांना स्पेसमध्ये लॉन्च करायच्या होत्या. मॅग्नेटिक फील्ड एक तयार झालं असतं आणि त्यांनी ॲस्ट्रॉनॉमीवरती खूप परिणाम झाला असता. तर तेव्हा एक 1940मध्ये इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन IAU अशी जी संस्था आहे, त्यांनी ह्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं. त्यांनी सांगितलं की हे करू नाही शकत. आणि त्याच डिस्कशनमधनं आज आणि जे बाकी पण स्पेस रेस, वर्ल्ड वॉर आणि हे सगळे जे गोष्टी चालू होत्या बाजूला, त्याच्यातनं आउटर स्पेस ट्रीटी हा कायदा स्पेस लॉचा म्हणजे निर्माण झाला. काय आहे तो कायदा?
अगेन प्रिन्सिपल्स ले डाऊन करतात आणि सांगतात की जसं सगळ्या देशांना फ्रीडम आहे, म्हणजे सूट आहे, तुम्ही जाऊन एक्सप्लोअर करा, तुम्हाला वापरायचं आहे तुम्ही वापर करा, पण काय वापर ओनरशिपवरती जातो हे त्यांनी क्लिअरली दिलं नाही आहे. अजून खूपही काय काय एक्सपेरिमेंट्स तुम्ही जे करू शकता त्याच्याबद्दल थोडी क्लॅरिटी आहे. जर काही कोणी गैरवापर केला किंवा ॲक्सिडेंट झाले तर जबाबदार कोण आणि ती जबाबदारी कशी डिटरमाइन करायची ह्याच्याबद्दलही हा कायदा म्हणजे सांगतो. बरोबर. आता म्हणजे मी स्पेसमध्ये जाऊन काही एक्सपेरिमेंट केला आणि त्याचा दुष्परिणाम समजा संपूर्ण पृथ्वीवर व्हायला लागला तर त्याची जबाबदारी कोणी घ्यायची वगैरे वगैरे. सॅटेलाइट्स त्याचं एक एनर्जी लागते सॅटेलाइट्सला पण, तर आपण सोलार पॅनल्स सॅटेलाइट्सवरतीही असतात. हो बरोबर. आणि त्याचं रिफ्लेक्शन येऊन पृथ्वीवरती खूप त्रास होऊ शकतो. आणि ॲस्ट्रॉनॉमिकल म्हणजे तुमचे जे एवढ्या लेन्सेस दूर असलेल्या सॅटेलाइटचा सुद्धा. येस. आणि नॉट जस्ट ऑन दॅट, जर हे खूपच जास्ती रिफ्लेक्शन झालं तर आपल्या झोपेच्या सायकलवरतीही परिणाम होऊ शकतो. आणि आपल्याच नाही तर जे ॲनिमल्स असतात त्यांची ही एक सायकल असते. हो, सर्काडियन सायकल. करेक्ट. आणि मायग्रेशन सायकल्स असतात त्यांच्या, त्याही अफेक्ट होऊ शकतात. आता तू म्हणालीस की पृथ्वीच्या बाहेरच्या ते काय 100 किलोमीटरचा जो काय आपण सीमा टाकलाय त्याच्या बाहेर कुठल्याही एका विशिष्ट देशाचा माणसाचा प्रायव्हेट ऑर्गनायझेशन हक्क सांगू शकत नाही. पण या व्यतिरिक्त सुद्धा मध्यंतरी मी असं पाहिलं की लोक जाऊन काहीतरी चंद्रावर जमिनी विकत घेत होते आणि काय तर ते कितपत खरं आहे किंवा काय अजून मंगळावर विकत घेत होते, अजून कुठेतरी जमिनीचे तुकडे विकत घेत होते. तर हा फक्त पब्लिसिटी स्कॅम आहे का? म्हणजे करेक्ट, हा स्कॅम आहे. पब्लिसिटी स्कॅम ते म्हणजे आपण मार्केटिंग काय बिझनेस स्कॅम आहे जे काय असेल, पण हा नक्कीच स्कॅम आहे. कारण 2 शब्द मी पेपरवरती लिहिले की ती अग्रीमेंट नाही होत, राईट, तो कॉन्ट्रॅक्ट नाही होत. आता जर मला काही विकायचं आहे, तुम्हाला सर्व्हिस असेल, प्रोडक्ट असेल, त्याच्यावरती माझे काहीतरी राईट्स किंवा एक हक्क असला पाहिजे. बरोबर. आता जर चंद्र कोणाचं नाहीच तर तुम्ही ती मग विकू विकू कसे कसं शकता? शकता? मी पण हे खूप ऐकलंय. लोक मला विचारतात, अरे शाहरुख खानचं घर आहे, खरं आहे का? मी म्हटलं नाही, म्हणजे असूच नाही शकत. तर ते सांगायला लागतं. किंवा मग हे आता लोक जे म्हणतात की मी या ताऱ्याला माझं नाव दिलं, त्या तारा मी विकत घेतला आणि आता तो त्या नावाने, पण हा पण स्कॅम आहे का? येस. आणि तुम्हाला हक्कच नाही तर तुम्ही विकूच नाही शकणार ते. एक्झॅक्टली. इंटरनॅशनली म्हणजे देशच स्पेस लॉ आत्तापर्यंत देशांच्या ॲक्टिव्हिटीजला रेग्युलेट करायचा. प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स आज सगळीकडे आत्ता यायला लागले, तर कायदाही त्या ह्यानी म्हणजे बदलतो आणि बदलला गेला पाहिजे. देशांबद्दल देश जे ॲक्टिव्हिटीज करायचे तर खूप एक वेगळं जातं. आपण फक्त सिक्युरिटी, नॅशनल सेफ्टी ह्या एका दृष्टीने बघतो आणि सायन्स आणि रिसर्च की कसं मला बेनिफिट होऊ शकतं. प्रायव्हेट जसं इन्व्हॉल्व्ह होतं आपल्याला माहितीच आहे, आपण कॅपिटलिस्टिक एका प्रॉफिट मेकिंग या दृष्टिकोनाने म्हणजे बघायला लागतो त्या सगळीकडे. तर त्यासाठी कायदा अजून कसा झाला पाहिजे किंवा हाऊ डू वी प्रोटेक्ट आर इंटरेस्ट इवन बेटर, ह्याच्यावरती खूप शोध चालू आहे आणि डिबेट्स होत राहतात. अँड यू आर अ पार्ट ऑफ इट. आय एम अ पार्ट ऑफ इट. सो हे झालं आता लॉचं. तू स्वतःचं इंट्रोडक्शन करताना म्हणाली होतीस की तू मार्केटिंग आणि पब्लिसिटी आणि संपूर्ण स्पेस टेक्नॉलॉजी ही एका अर्थाने काय पद्धतीने वापरता येऊ शकते आपल्याला बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने, यामध्येही तू थोडंसं काम करायला लागलेली आहेस, करतेस. त्याविषयी आम्हाला थोडंसं सांग ना. जसं तू म्हणाला स्पेस टुरिझम ही एक इंडस्ट्री आहे. त्यामध्ये स्पेस ॲडव्हर्टाइजमेंट आहे, मायक्रोग्रॅव्हिटी एक्सपेरिमेंट्स आहेत. गंमत वाटेल पण लोक बॉडी ॲशेस हेही लॉन्च करायचं बघतात की आपण आलोच आहोत आउटर स्पेसमधनं, आपण परत तिथेच जातो आउटर स्पेसमध्ये, आणि हे कॉन्ट्रॅक्ट्स मिलियन बिलियन्समध्ये जातात. तर अगदी आपले ॲशेस, आपलेच नाही तर म्हणजे डॉग्सचेही ॲशेस, जे आपले पेट्स असतात त्यांचीही ॲश एक स्वतःच्या गळ्यात एक लॉकेट आणि एक आउटर स्पेसमध्ये, असेही बिझनेस आहेत. हे लोक करायला लागलेत ऑलरेडी. हे लोक विकायला लागलेत, ओके, करायला नाही लागलेत. ओके. तर आयडिया विकतायत, ती सेल झाली तर एक तुम्हाला मार्केट तयार झालं. तर असे खूप काय म्हणजे स्पेस पब्लिसिटी म्हणजे काय करतायत लोक, पण तिकडे कोणीच नाही आहे बघायला, काय कोणाला पब्लिसिटी करणार? लोक विकतायत, तुम्ही विकतायत, लोक घेतायत, तुम्ही परत विकता. पण आयडिया काय त्या मागची? आयडिया इज यू ओरिजिनेट फ्रॉम स्पेस, ओके, तर यू गो बॅक देअर, आणि इट्स जस्ट दॅट. पण असे खूप काय काय गोष्टी आहेत, म्हणजे अगदी ॲब्सर्ड गोष्टीही लोक विकतात. जसं मी म्हटलं स्पेस ॲडव्हर्टाइजमेंट, की मी स्पेसमधनं हे करून आले, ते
जेवायचं असेल, काही खाद्यपदार्थ असेल, ते असू शकेल, किंवा एकदम रिसर्च आणि डेव्हलपमेंट, की आता आपल्याला मूनवरतीही सेटल व्हायचं आहे, तर ह्युमन खरंच तिथे रिप्रोड्यूस करू शकतो का, तर ह्याच्या आधी प्रोटीन क्रिस्टलायझेशन म्हणजे जे IVF जो प्रकार असतो, बरोबर, तोही एक्सपेरिमेंट केला जातोय तो आता. करून पाहायला पाहिजे. तो बरोबर. करतायत. तर छोटे मॉड्यूल्स असतात ज्याच्यावरती तुम्ही एका स्मॉल प्लेटवरती हे एक्सपेरिमेंट्स करता. त्याशिवाय स्पेस ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे ज्याबद्दल बोलते, सो पिझ्झा हट इज डन, पेप्सी हॅज डन, कोका कोला हॅज डन. काय केलं या 3 कंपन्यांनी आम्हाला सांग प्लीज. मला जाणून घ्यायचंय काय केलं यांनी. पिझ्झा हटनी डिलिव्हर केलेलं, कोका कोला आणि पेप्सीनीही त्यांचे ॲडव्हर्टाइजमेंट्स आहेत. त्यांच्या अजूनही त्यांच्या वेबसाईट्सवरती किंवा यूट्यूबवरती जर तुम्ही जाऊन बघाल, त्या ॲडव्हर्टाइजमेंट्स दाखवल्या गेल्या आहेत. आणि त्याशिवाय ही खूप काय काय अजून चालू असतं. असे इंटरेस्टिंग फॅक्ट्स जे आहेत मी तुम्हाला नक्कीच सांगेन. सो ॲक्च्युली जर अजून तुझं असं म्हणणं आहे की हे जर खरंच हे लॉज इन प्लेस आले आणि लोकांनी खरंच हे विकायला सुरुवात केली, तर कदाचित कोणी एलियन्स आले तर देल सी की सॅटेलाईटवर कोका कोलाच्या जाहिराती चिकटवल्या आहेत आणि वेन यू आर एंटरिंग इन टू तर सॅटेलाइट्स वरती पण डिझाईन करून अरे जर आमचा लोगो लावाल का, हाही बिझनेस आहे. कारण आज जर मी सांगितलं की माझा प्रोडक्ट स्पेसमध्ये आहे, आपला त्या गोष्टीकडे जो दृष्टिकोन आहे तोच बदलतो आणि इट बिकम्स अ ग्रेट मार्केट देन. आणि जेव्हा रॉकेट कंपनीसोबत काम करायचे, असेच वेगवेगळे गोष्टी की लोकांना काय लॉन्च करायचं आहे हेही ऐकून मला गंमत वाटायची. की आत्तापर्यंत माझ्या डोक्यात फक्त हे आपलं रिसर्च डेव्हलपमेंट, की सोलार रेडिएशन जे आपण म्हणतो, किंवा माझा प्रोडक्ट खराब होतो का, जसं आपण समुद्राजवळ गेलो की कितीही नाही झालं तरी इलेक्ट्रॉनिक्सवरती एक म्हणजे परिणाम होतो. तसंच स्पेसमध्येही जर मी जे काही लॉन्च केलं त्याच्यावरती परिणाम होतो का, हे का सायंटिफिक गोष्टींकडनं आपण बघायचं आहे, मला करून बघायचं. आता जर मला कोणी सांगितलं की मला हे फक्त लॉन्च करून परत आणायचं आहे 100 किलोमीटरपर्यंत आणि मला ते ऑप्शनमध्ये विकायचं आहे, आणि हे काय छोट्या मोठ्या गोष्टी नाहीच आहेत. खूप म्हणजे अगदी एक झाड किंवा आणि खालती आणलं, ओके मी हे स्पेसमध्ये जाऊन आले, फ्रॉम दॅट टू गोल्ड, जस्ट गोल्ड, त्याचं एक आर्टिफॅक्ट बनवून मग मी ऑप्शनला टाकते. असे खूप काय काय जे आहेत, पण मी सांगू नाही शकत कारण कॉन्फिडेन्शियल. पण इट्स जस्ट अब्सर्ड की कसं आपण म्हणजे वळतो या गोष्टीकडे. पण हे करणारे लोक आहेत आणि हे विकत घेणारे लोक ऑलरेडी आहेत. विकत घेणारे अजून आहेत की नाही हे मार्केट आपल्याला माहिती नाही आहे, पण पीपल आर थिंकिंग ऑफ डेव्हलपिंग दोज काइंड्स ऑफ मार्केट्स. कारण आता स्पेस इज द न्यू प्लेस टू गो. कारण आपण पृथ्वीवरती खूप एक्सप्लोर करून झालंय आणि स्पेस इज व्हेरी इंटरेस्टिंग. कोणाला माहितीच नाही अजून काय आहे तिथे. सो हे तर खूप मजेदार पण आहे आणि हे तू म्हणालीस तसं एकदम नवीन फील्ड आहे, त्यामुळे त्यात खूप बिजार गोष्टी पण होत आहेत. पण ऑफकोर्स देर आर मेनी पीपल लाईक यू हू आर वर्किंग सिरियसली. आणि वाय डू वी नीड इट आणि त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत एक चांगला स्पेस लॉ असण्याचे? तर बिझनेस फक्त सिक्युअर करण्यासाठीच कायदे नाही आहेत. बरोबर. आपल्याला सिक्युरिटीही लागते. कितीही नाही झालं तरी देश आपला सिक्युअर असलाच पाहिजे. बरोबर. आणि आपण इंटरनॅशनली काही म्हणजे गोष्टी डिस्कस करायला गेलो की स्पेसमध्ये काही झालं, ॲक्सिडेंट झाला, तर ग्रॅव्हिटी नसल्यामुळे तो जो फोर्सनी ऑब्जेक्ट जातो आणि कोलिजन होतं, त्यांनी आपण एक प्रकार म्हणजे कन्सेप्ट आहे केस्लर सिंड्रोम, की छोटे छोटे अजून त्याच्यातनं पार्टिकल्स म्हणजे डेव्हलप होतात आणि ते जर जाऊन एका सॅटेलाईटला हिट झाले, त्याचा परिणाम खूप खराब होऊ शकतो. आणि त्या सॅटेलाईट कंपनीलाच लॉस नाही होणार, त्या सॅटेलाईटवरनं जे ॲप्लिकेशन्स आहेत जे पृथ्वीवरती आहेत त्यालाही डिस्रप्शन होऊ शकतं. तर तुम्ही प्रूव्ह कसं करणार की कोण जबाबदार आहे आणि की तुम्हीच लायबल आहात, हा अजून म्हणजे कन्सेप्ट डेव्हलप होतो आहे. त्याच्यासाठी लायबिलिटी कन्व्हेन्शन म्हणून एक आहे. त्याशिवाय आता आपण ह्युमन एक्सप्लोरेशनही बघतोय स्पेसमध्ये. आत्तापर्यंत काय काय ॲस्ट्रोनॉट्स गेलेत, परत आलेत, ISS वरती आपले ॲस्ट्रोनॉट्स असतात. स्पेस अगेन इतकी हाय रिस्क एक इंडस्ट्री आहे की तुम्ही जेव्हा जाताय एका देशावरनं, तुम्ही रिएंटर करताना अर्थमध्ये कुठल्या दुसऱ्या देशांमध्येही जाऊ शकता चुकून, आणि हे कोणालाच माहिती नाही. तर तेव्हा जे काही प्रिन्सिपल्स असतात एक ह्युमॅनिटेरियन कन्सेप्ट म्हणून, की आपण कॉर्डिनेट केलं पाहिजे, कॉपरेट केलं पाहिजे. तर स्पेस माझ्या मते इंडस्ट्री अशी एक आहे की इट्स व्हेरी कम्पॅरेटिव्ह ऑन वन साईड आणि एकाच दुसऱ्या साईडला आपण खूप
मदतही करतो एकमेकांना. राईट, एकमेकांच्या जवळ येतोय आपण, कोलॅबरेशन इनफॅक्ट मागच्याच आठवड्यात एक इस्रोनी जो लॉन्च केला त्याच्यात युरोपियन स्पेस एजन्सी ह्यांचे सॅटेलाइट्स होते. आणि असे खूप काय काय कोलॅबरेटिव्ह गोष्टी आपण करत राहतो. आपण ऐकतो नासा, इस्रो, त्या लोकांनी कोलॅबरेट केलं. तर स्पेसमध्ये खूप कोलॅबरेशन, कॉपरेशन चालू आहेत. मीही जर सॅटेलाइट किंवा रॉकेट बिल्ड करते, असं नाही की माझ्या म्हणजे भारतातच सगळी टेक्नॉलॉजी अवेलेबल आहे. मलाही दुसऱ्या देशांकडनं काय कॉम्पोनंट्स लागतात. बरोबर. कॉम्पोनंट्स आर ऑल्सो डेव्हलप्ड फ्रॉम सम टेक्नॉलॉजी. तर खूप खूप इंटरनॅशनल कॉपरेशन आहे या म्हणजे क्षेत्रात. राईट. आणि जेव्हा ती कोलॅबरेशन्स होतात तेव्हा सुद्धा हे स्पेस लॉज ज्याच्यात तू एक्सपर्ट आहे ते कामी येतात. करेक्ट. राईट. तर स्पेस लॉज एक तुम्हाला बेसिक प्रिन्सिपल सांगतात की काय करायचं काय नाही. त्यानंतर तुमचे नॅशनल लॉजही येऊ शकतात. आपण कितीही नाही झालं तरी ह्या सगळ्या गोष्टी एक तुमचा कॉन्ट्रॅक्ट अग्रीमेंट आहे. आता अग्रीमेंट मला कुठल्या लॉनी म्हणजे अवॉइड करायच्या इज ऑन द चॉईस ऑफ पार्टीज हू आर पार्टीज टू द अग्रीमेंट. तर आज जर मी US सोबत करते ते म्हणजे म्हणतीलच की आम्हाला आमच्या कायद्याने हे करायचं आहे. तेव्हा तुम्ही इंटरनॅशनली कसं सेटल करता किंवा बेसिक कायदा तर तुमचा इंटरनॅशनल स्पेस लॉचा राहतो. त्यावरती जे अग्रीमेंट्स आहेत ते ऑफकोर्स प्रत्येक देशाबद्दलच ते डिसाईड केले जातात. आणि भारतात बरोबर म्हणजे इट जस्ट इफ यू आर अलाउड टू डिस्क्लोज, तू भारताच्या गव्हर्नमेंट बरोबर काही काम केलंय आजवर? एक छोटासा किस्सा सांगते. आपल्याकडे जेव्हा प्रायव्हेटायझेशन आलं तेव्हा एक पॉलिसी गव्हर्नमेंटनी इंडस्ट्रीमध्ये सर्क्युलेट केली. त्यावरती रेकमेंडेशन्स मला द्यायला मिळाल्या. त्यानंतरही भरपूर काय काय गोष्टी असतात जे मी सांगू नाही शकत. आणि तर ह्या सगळ्या जे सिक्रेट आपण म्हणतो किंवा कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत, तर ही इंडस्ट्रीज खूप कॉन्फिडेन्शियल आहे. बरोबर. आणि सांगूच नाही शकत. मी घरातही मी घरनं जेव्हा काम करते किंवा कुठूनही मी माझ्या पेरेंट्सलाही नाही सांगत की अच्छा आज माझी मीटिंग ह्यांच्यासोबत झाली किंवा मी या मिनिस्टरला भेटले. आय कांट. तर खूप सेन्सिटिव्ह गोष्टी असतात पण तेवढेच ऑपॉर्च्युनिटीजही आहेत. आणि फक्त भारतीय गव्हर्नमेंट नाही तर बाहेरही जे ऑर्गनायझेशन्स आहेत काय काय आहेत ते फक्त चंद्रावरती आपण जे सगळे ॲक्टिव्हिटीज करणार आहोत त्याच्यासाठी कायदा कसा असावा हे सगळं म्हणजे निर्माण करतायत. तर त्याच्यामध्येही तुम्हाला कॉपरेट करायला मिळतं. सो असे खूप काय काय आहेत. अमेझिंग. आय विश आय कुड डिस्क्लोज. नो, इव्हेंच्युअली जेव्हा ते कायदे होतील तेव्हा आम्हाला नंतर कळेल की अरे हे तनुश्रीने हा कायदा तयार केला होता बरं का वगैरे वगैरे. मे बी माय ग्रँड चिल्ड्रन विल बी नोईंग ओ हे तनुश्री आजींनी केलं होतं वगैरे असं. ओ गॉड. सो मगाशी तू म्हणालीस की हजारो ऑब्जेक्ट्स आज आपण स्पेसमध्ये सोडल्या आहेत, अजूनही रोज सोडतोय. तर मी मध्यंतरी कुठेतरी छोटंसं वाचलं होतं की स्पेस डेब्री म्हणजे अवकाशात अंतराळात खूप कचरा साठत चालला आहे. तर ह्या कचऱ्याचं पण आता आपल्याला विल्हेवाट लावायला लागणार आहे कारण तिकडे तर कोणी नाही विल्हेवाट लावणारं. सो त्या बाबतीत कायदा काय म्हणतो आणि त्या दृष्टीने काही तुझ्या कामाच्या निगडीत काही घडलंय का? तू अगदी बरोबर म्हणालास. तिथे कोणी बघायलाच नाही आहे तर करणार कसं. तर स्पेस ट्रॅफिक हा प्रकार खरंच आहे. स्पेस डेब्रीज म्हणजे अंतराळातला कचरा. आणि जसं आता म्हणजे पृथ्वीवरती ट्रॅफिक जॅम्स आहेत त्याला मॅनेज कसं करावं किंवा आपल्याकडे मग वेगळ्या पॉलिसीज येतात की आज ह्या ऑड नंबर्सच्या गाड्यांनी येऊ नये, आज इव्हन नंबर्सच्या ह्याने येऊ नये किंवा असे खूप नवीन इनोव्हेटिव्ह कन्सेप्ट आणतात ट्रॅफिक हँडल करायला. आत्ता आपण स्पेसमध्येही काय काय आता नवीन कायदे आलेत की तुम्ही जर एक ऑब्जेक्ट लॉन्च केला तुमचा सॅटेलाइट तो 5 वर्षात परत खालती आणला पाहिजे. आणि त्याही टेक्नॉलॉजीज आहेत डेव्हलप्ड. जर त्याच्या म्हणजे त्यांचं जर लाईफ टाईम जास्ती असणार आहे 5 वर्षापेक्षा तर त्यांच्याकडे काय काय एक टेक्नॉलॉजी असली पाहिजेत की तो मनोवर म्हणजे तुम्हाला हलवला जाता आला पाहिजे. का की तो म्हणजे कोलाईड नाही, ॲक्सिडेंट नाही झाला पाहिजे त्याचा. आणि स्पेस ट्रॅफिक तुम्ही मॅनेज करणार कसं जर कोणी नाही आहे तर आपल्याकडे काय काय सेन्सर्स असतात ह्या सॅटेलाइट्स किंवा दुसऱ्या स्पेस ऑब्जेक्ट्सवरती आपण लावतो आणि त्याचं मॅपिंग असतं. तर आजही आपल्याकडे काय काय साईट्स आहेत, कंपनीज आहेत जे त्यांच्या ऑप्टिकल एक लेन्सेस असतात जसं आपण ॲस्ट्रॉनॉमीमध्ये वापरतो तसेच इथेही वापरल्या जातात. आणि त्यांनी एक मॅप केला जातो की आपल्याकडे इतके स्पेस ऑब्जेक्ट्स आहेत आणि तुम्हाला इनफॅक्ट नोटिफिकेशन येतं की अरे आज तुमचा ऑब्जेक्ट कोलाईड होणार होता, तुम्ही ह्याला हलवू शकता का. ही टेक्नॉलॉजी आत्ता आहे आणि मी स्वतः बघितले आहेत हे जे मेल्स येतात तुम्हाला. वाव. तर
अंतराळातही कॅमेरा म्हणजे आपण ऑप्टिकल पेलोड जसं म्हणतो त्याला, हे देऊन की तुम्हाला आजूबाजूचं एन्व्हायरमेंट कसं आहे हेही तुम्हाला म्हणजे स्पेस डेब्रीज, स्पेस ट्रॅफिक मॅनेजमेंट. इनफॅक्ट आत्ताच 2 महिन्याआधी मी एक पेपर लिहिलेला, लुनार ऑर्बिट म्हणजे जे चंद्राभोवतीच्या चंद्रावरचं जे कक्षा आहेत, चंद्राभोवती Exactly. फिरायच्या ज्या कक्षा आहेत. तर त्याच्यावरती आता जर आपण सगळेच चंद्रावरती जायला निघाले तिथेही ट्रॅफिक होणारच. हो. तो कसा मॅनेज करावा ह्याबद्दल मी एक रिसर्च पेपर लिहिलेला आणि लोकांना खूप म्हणजे विचित्र वाटतं हे ऐकायला, पण आता आहे. नाही नाही, विचित्र नाही, पण चांगलं आहे की किमान मला असं वाटतं खरं तर पुण्यातल्या किंवा मुंबईतल्या ट्रॅफिकवर 40 वर्ष आधी कोणीतरी पेपर लिहायला पाहिजे होता. ते नाही लिहिलं म्हणून आज आपण हे सगळं सहन करतोय. तर किमान उद्या चंद्रावर तरी हे सहन करायला लागणार नाही किंवा स्पेसमध्ये तोच प्रयत्न आहे. तरी. या पण किती आता आय कांट रिस्ट्रिक्ट अ कंट्री फ्रॉम लॉन्चिंग. Yeah. जर मला इतकाच फ्रीडम आहे तर तो मॅनेज कसा करावा जसं आपण आता अर्थवरती सस्टेनेबिलिटी कन्सेप्ट खूप आहे तसंच स्पेसमध्येही आपण करतोय. एक्झॅक्टली. तर आपण जर बघितलं इट्स मिररिंग ऑफ द सेम कन्सेप्ट्स जे आपण आता पृथ्वीवरती करतोय की हे अशी पद्धत आहे, हीच पद्धत आपण स्पेसमध्ये करू शकतो का, किंवा त्याला ऑलरेडी आपण इतका डॅमेज केला आहे पृथ्वीवर, तो अंतराळात होऊ नाही आहे. म्हणूनही एक रिसर्च किंवा पॉलिसी पर्स्पेक्टिव्हनी त्या टेक्नॉलॉजीजला कंट्रोल करू जाऊ शकतं का किंवा करू शकतो का, हा प्रश्न आपण सोडवायचा प्रयत्न करतो. सो तनुश्री, तू मगाशी म्हणालीस की बरेचदा जेव्हा माणसं एक्सप्लोअर करतात, देश एक्सप्लोअर करतात, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स एक्सप्लोअर करतात, तेव्हा ते मिसाईल सोडतात आणि रॉकेट सोडतात. तर तू म्हणालीस की त्याच्यात काही गडबड होत नाही आहे ना, काही सिक्युरिटी रिझन्स कुठे मुळे काही कोणी काय म्हणतात त्याला की कोणी चुकीचा वापर करत नाही आहे ना, तर हे ठरवतात कसं, म्हणजे त्यासाठी काय आडाखे आहेत? सॅटेलाइट आणि स्पेस ही टेक्नॉलॉजीच अशी आहे, जसं मी म्हटलं की खूप क्रिटिकल टेक्नॉलॉजी असं म्हणतो. हो. त्याचा दुरुपयोग खूप चांगल्यापणे करू शकतो. तर तोच कसा नाही व्हावा ह्याची खूप काळजी घेतली जाते. रॉकेट संबंधित जी टेक्नॉलॉजी आहे ते देश बाहेर देत नाहीत कुठल्या दुसऱ्या देशाला. तरीही एका साईडला आपण कॉपरेशन बघतो, तर ते कसं मेंटेन करावं. आज आजूबाजूचे देश आहेत त्यांच्याकडे जर ती चुकून टेक्नॉलॉजी गेली तर आपल्या भारतावरती मिसाईल्स लॉन्च होऊ शकतात का. बरोबर. मिसाईल आणि रॉकेट बेसिक त्यांची टेक्नॉलॉजी एक थोडी सिमिलर आहे. ऑफकोर्स पुढे तुम्ही खूप वेगळं त्याच्यावरती डेव्हलप करता आणि ती डायग्रेस होते. मग आता मी लॉन्च व्हेकल जर म्हटलं की मला रॉकेट लॉन्च करायचं आहे किंवा मला माझे सॅटेलाइट्स लॉन्च करायचे आहेत, जसं मी म्हटलं की स्पेस वेपन काय आहे हेच आपल्याला अजून माहीत नाही आहे. कारण मी आज एक माझा सॅटेलाइट ज्याच्यावरती कॅमेरा आहे तो मी आज अंतराळात पाठवू शकते आणि एक मी 120 किंवा 180 200 किलोमीटर्सवरती जरी ठेवला, दिस बिकम्स अन इंटरनॅशनल सर्वेलन्स. करेक्ट. आणि आय कॅन सर्वे आणि नोबडी कॅन ब्लॉक मी फ्रॉम ऑर स्टॉप मी फ्रॉम डुईंग दॅट. तर हाही एक खूप सिक्युरिटीनी एक मुद्दा आहे जो बघितला गेला पाहिजे. आणि आपण आत्ता जे रशिया युक्रेन यामध्येही काही कंपनीजनी असेच मॅपिंग आपण म्हणजे पाठवले गेले होते. आणि हे लोक करतायत ऑलरेडी. करतायत, केले जाऊ शकतात. आपल्याला पब्लिकमध्ये किती माहिती आहे हे माहीत नाही आणि किती डिस्क्लोज करतात कंपनीज हेही माहीत नाहीत किंवा देशही. तर तुम्ही जेव्हा परमिशन घ्यायला जाता तुमच्या गव्हर्मेंटकडे, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन असेल किंवा ऑफकोर्स गव्हर्मेंटचं असेल तर ते इंटरनली बघतात, पण प्रायव्हेट ऑर्गनायझेशन इफ यू आर गोईंग आणि तुम्ही विचारतायत की आम्हाला हे असं काहीतरी लॉन्च करायचं आहे, खूप स्क्रुटनी केली जाते, कंपनीबद्दलचा अभ्यास केला जातो त्या, आणि मग काय टेक्नॉलॉजी तुम्ही लॉन्च करताय त्याच्या सगळ्याच्या आधारित तुम्हाला लायसन्स दिलं जातं, परवानगी मिळते. आणि परवानगी दिली असेल तरी मला परवानगी मिळाली आता मी काहीही करीन असं नाही. आणि तुम्ही जेव्हा लॉन्च करताय काय गोष्टी तुम्हाला त्याचा एक मॅप द्यायला लागतं. जसं आपण घरी कुठे जर पार्टीला जातोय तर कसं सांगायला लागतं, तसंच इथेही आपल्या अथॉरिटीजकडे मी काय लॉन्च करते, त्याची पाथ काय आहे, मी कधीपर्यंत तो ऑब्जेक्ट परत आणणार आहे पृथ्वीवरती, ह्या सगळ्याचं खूप काय काय डिटेल्स द्यायला लागतात. त्या सगळ्याच्या आधारित तुम्हाला ही परमिशन मिळते. आणि असंच आपण मग तेव्हा तुम्हाला इंटेन्शन कळतं की नक्की म्हणजे कशासाठी कंपनी काय आहे. आता मी ऑफकोर्स डिफेन्स कंपनीज खूप वेगळ्या आहेत. बरोबर. आणि तिथे आपण मिसाईल म्हणतो.
रॉकेट कंपनीज आर जस्ट फॉर पॉझिटिव्ह पर्पजेस. कारण ह्याच्यातनं बेनिफिट्सच इतके आहेत. सॅटेलाइट्स जे आपण लॉन्च करतो, इवन फार्मिंग आता इज डिपेंडंट ऑन सॅटेलाइट आणि सॅटेलाइट इमेजिंग. खूप महाराष्ट्रातही खूप फार्म्स आहेत, नावं घेऊ नाही शकत, पण जे सॅटेलाइट मॅपिंगनी त्यांचं प्रोड्यूस फार्मिंग करतात. ओ ग्रेट. आणि इट्स व्हेरी इंटरेस्टिंग ना. या शेवटी मला तुला हे विचारायचं आहे की विदाउट ऑफकोर्स डिस्क्लोजिंग एनिथिंग दॅट कम्स इन कॉन्फ्लिक्ट विथ युअर प्रोफेशनल एथिक्स, भारतासाठी स्पेस टेक्नॉलॉजी आणि प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट या दोन्ही अर्थाने फ्युचर खूप ब्राईट आहे असं म्हणतायत. तर हाऊ डू यू सी इट आणि व्हॉट आर द अमेझिंग थिंग्स दॅट डू यू थिंक इंडिया इज अबाउट टू अचीव ऑर जस्ट आउट ऑफ क्युरियोसिटी इफ यू नो एनिथिंग. तर भारताचा जो आपला अख्खा स्पेस जर्नी आहे, इट्स बीन वंडरफुल आणि हे खूप वर्षांपासून आहे. बरोबर. फक्त मी जसं म्हटलं की गव्हर्नमेंट हे सगळं करायची, प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्स आत्ता यायला लागली. तर स्पेस लॉ आता मी जसं म्हटलं की थोडा बदल झाला आहे की फक्त गव्हर्नमेंट नाही, आता प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्सनेही कसं काम करावं त्याच्यावरतीही कायदा आहे. कायद्याने त्यांना खूप पुशही मिळाली आहे, गव्हर्नमेंटनेही खूप सपोर्ट केला आहे. आपलं गगनयान मिशन येतं आहे की आपले ॲस्ट्रोनॉट्स जातील तिथे. त्याशिवायही तुम्हाला एक प्रायव्हेट ऑर्गनायझेशन्सकडनं खूप रिसर्चसाठी बूस्ट मिळते. तर इट्स व्हेरी ब्राईट आणि दर इज अ लॉट दॅट विल हॅपन. आणि आपलंच जसं स्पेस स्टेशन आता इंटरनॅशनल आहे, भारताचंही एक स्पेस स्टेशन आपण निर्माण करणार आहोत. हो, त्याची घोषणा पण झाली आहे. करेक्ट. आणि असेच खूप काय काय इंटरेस्टिंग प्रोजेक्ट्स आहेत. तर फ्युचर इज रिअली ब्राईट अँड इट्स गोना बी वंडरफुल इन स्पेस. लवली. थँक्यू अगेन तनुश्री, तुझ्याशी गप्पा मारून मला खूप मजा आली. तू जसं स्पेस विषयी काम करतेस आणि आज तू आम्हाला सोपं करून सांगितलंस, तसंच स्पेस आणि सायन्स विषयाच्या गोष्टी सोप्या करून सांगण्यासाठी, मराठीतून विज्ञानाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मी स्वतःचं पण एक चॅनल सुरू केलं आहे ज्याचं नाव कुतूहल कारखाना असं आहे. कुतूहल कारखान्याचं इंस्टाग्राम पेज फॉलो करायला विसरू नका आणि कुतूहल कारखान्याचं एक यूट्यूब चॅनल आहे, त्यालाही तू घरी गेल्यानंतर सबस्क्राईब कर लाईक, शेअर आणि आणि सबस्क्राईब सगळं कर. आणि त्याचबरोबर विषय खोल फक्त या अशाच विषयांबद्दल नाही तर अनेक विषयांबद्दल छोटे छोटे खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येतं. तर विषय खोलच्याही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहून कळवा तुम्हाला कुठल्या विषयांबद्दल या पॉडकास्टमध्ये ऐकायला आवडेल. हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शेजारी जे बेल आयकॉनचं बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे विषय खोलच्या सगळ्या नव्या व्हिडिओजबद्दल तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. थँक्यू. आणि मलाही या कॉम्प्लेक्स सब्जेक्टबद्दल एका सिम्पल गोष्टीत किंवा एका सोपं करून सांगण्याची जी संधी दिली तुम्ही त्याबद्दल धन्यवाद.